आता किती कुरकुरीत झालं ना, त्यासाठी काटो घेतोय बघा. आ हा हा हा. आणि गरम पण हा चटको लागता बघा. आणि गरम गरम खाऊनच. हा हा, गरम गरम खाऊन आहे बघा. का फोडून दाखवा. हा, आवाज येलो. हो. हा, आतमध्ये पण आतमध्ये सॉफ्ट बघा, असं फुगलो यो बघा. आणि बाहेरून क्रिस्पी. हे आपलं आलं गरमागरम थालीपीठ. आ हा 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 हा, बघा मस्त असा. हा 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 हा, वाफ पण येतं आणि गरमागरम. असा रायत्यात बुडवायचा. आता खायचा. खावा ना, आता एवढं बनवलं तर खावतो. हा हा हा. नमस्कार, मी स्नेहा. परब किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज काय आले, उपास चालू झाले आणि ह्या नेमका साबुदाणे घालूक विसरला. कशात घालूक विसरला? भिजत. तर न भिजत घालता कशी साबुदाण्याची रेसिपी करू होय ती आज तुमका वहिनी दाखवतली. तुमका वडे सुद्धा आणि थालीपीठ सुद्धा. तुम्ही भिजत घातलाच नाही ना, टेन्शन नका घेऊ. अगदीच कोण येईल आणि त्याचा उपास असा तरी पण पटकन असा करून घालता येत अशी रेसिपी आज बघतो परब किचनमध्ये. चला करूया सुरुवात. आज साबुदाणा आधीच वतून ठेवलंय. ह्यो बघा, ह्यो आपण रोजचं साबुदाणा खातो ना तो. तुमच्याकडे ह्यो नसात, बारीक असतात, त्याचा पण वापर केलास तरी चालत. किंवा फक्त आपल्याक 2 मिनिटं भाजून घ्यायचो. ह्यो आपल्याक काही रंग बदलसर नाही भाजूचो. फक्त याच्यात जरा मॉइश्चर असा त्यास हां तो घालवूचो. आणि आपल्याक त्याका वाटूचा ना, म्हणून त्याका जरा भाजून घेऊया. जास्तीत जास्त 2 मिनिटं. आता गॅस घालूया आणि हे एका ताटामध्ये थंड करत ठेवूया. साबुदाण्याचा आवाज बघा कसा आहे. थंड झाले, मस्त थंड झाले. आरामात कोसळत आहेत. थंड करायचं म्हणजे काय, आपल्या भांड्यांची पण आपण काळजी घेऊ होई ना. आता ह्या असा इतपत घेतलं, जरा पेटता चरचरीतच असतला. आता हे 1 वाटी शेंगदाणे भाजून साल काढून घेतलंय. शेंगदाण्याचा कूट पण आता एकदम बारीक नाही, पल्स मोडवर वाटून घेतलंय बघा. मस्त खळखळीत झाला. हे तिखटच 4 घेतलंय मी मिरचे, ते पण वाटून घेते दरदरीत. 4 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं आणि 1 चमचा जिरं. आलं उपासाला चालतं कारण आपण आल्याचा चहा पितो. आता ही मिरची आणि आलं आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता ह्याच्यात घालूया चवीपुरता मीठ. आता ह्यो बटाटे घेतलंय मी. किती घेतलंय? 3 घेतलंय. एक मोठं होतं त्याचे 2 भाग केलंय हे बघा. आणि ही कशी मी जास्त उकडून नाही घेतलंय म्हणून मी ही किसतंय. ह्याच्यासाठी जास्त उकडून नाही घ्यायची. जास्त उकडला हां थोडीशी कच्ची होई. हां थोडीशी कच्ची होई, अर्धी शिजलेली. किसली जाणार नाही, हां. मग ती मॅश होणार. 50% शिजवा, 50% ठेवा. बटाट्याने एकदम बाइंडिंग येतली, चव पण वाढतली. आणि साबुदाणा वडो म्हटल्यावर बटाटो होयोच. आता ह्या सगळं आपण एकत्र पिठासारख्या मळून घेऊया. साबुदाणे चरचरत. पण हे थालीपीठ किंवा वडे केलाच ना तर इतके चवीक सुंदर लागतात ना की तुम्ही ते भिजत घालूचो कंटाळोच करतलास. आणि दररोज भिजत घालून साबुदाण्याची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा. आणि फसतं. आता भिजत घालूच्या वेळेला फसतात सुद्धा. आता साबुदाणे भिजत घालतात ना त्याच्यात पण फसाक होता. कधी कधी ना साबुदाणे व्यवस्थित भिजत नाही, म्हणजे पाण्याचा अंदाज नाही कळत, नवीन जुने त्याचा अंदाज नाही कळत आणि फसले जातात. मग तुमची खिचडी पिचपिचीत होता, झाली तर लयच कडक होता, मग प्रत्येक घासाक पाणी किंवा चाय घोटूक होई असे होतात. म्हणून ही आयडिया भारी. झटकीपट चव पण अशी लागते की तुम्ही 4दा खाल ना. हा बघ ना, सुगंध पीठ मळते कसं सुटला की काहीतरी आज खमंग उपासाचा होता. आताच येऊन गेला ना. हो मम्मी सुगंध आला, वास इलो म्हणालो तो, सुगंध नाही. पण मी आपला सांगतोय, मिरचीचो ठेचो गेलो ना आतमध्ये, मस्त सुगंध शेंगदाण्याबरोबर.
आता हे बघा आपलं गोळं चांगलं मळून झालं हा. आता हे का ठेवून देऊया. थोडस पाण्याचा हात पण लावलो ना. आता नाही लावूचो हा. अजून ठेवल्यावर जो साबुदाणा पाणी खेचतलो ना बटाट्यातला आणि आपण घातलंच नाही हो. बाइंडिंगसाठी बटाटो वापरलो ना उकडलेलो त्याच्यामध्येच घेतलं. 10 मिनटं तरी ठेवू पया. 15 मिनटं झाली ह्या बघा पीठ साबुदाण्यात काय होतं तर पाणी सगळं घेतल्यानं वाढून. आता आपण थोडं पाण्याचा हात घेऊया आणि ह्या थोडा थोडा आपण मळून घेऊया. खेचताना साबुदाणा आपण भिजत घालतो ना. नाही तर होय तुम्ही दही वापरलास तरी चालत पण तर आंबट दही नाही वापरायचा. आता हातीवर थोडा थोडा पाणी घ्यायचा शिंपडून असा आणि आपण ह्या पीठ मळून घेऊया. हा पीठ मळतो तसं. हो पण फुललं बघा. फुलला जास्त झाला. 200 ग्राम साबुदाणे पाव 3 किलो. पाव किलो साबुदाणे 3 बटाटी म्हणजे पाव किलोच बटाटी. त्याचं त्याचा पोटभर नाश्ता होतला आणि 100 ग्राम शेंगदाणे. आता आपण ह्याचे गोळे घेऊया लिंबा एवढे. जर असा साबुदाणा चिकट असता ना आणि बटाटो म्हणून पाण्याचा हात घ्यायचो. पाण्याचा हात घेतलास ना तर प्लेन होतलो एकदम. हे बघा आणि आपण सगळा दरदरीत वाटला. जर असा प्रेस करायचा. असे आता मी सगळ्या पिठाचे सगळ्या नाही अर्ध्या पिठाचे आपल्या 2-3 थालीपीठ पण करूचे आहेत ना. चला हे मस्त असे आपले पॅटीस तयार झाले ना. साबुदाणे वडे. वडे मी पॅटीस बोलते. तुम्ही वडे पॅटीस म्हणा काही म्हणा. आणि आता हे उरलेल्या पिठाचं थालीपीठ एकाच बॅटर मध्ये 2. बरं मग आता आडेमाडे 3 नको. 3.5. चल थापूया. तेलाच्याच पिशवीवर थापतात ना. तसंच वडे थापतात तसंच थापायचं. थालीपीठ शक्यतो बोटाने थापतात. थालीपीठावर बोटं आली पाहिजेत. पण हेही असं तुपावर तुम्ही खमंग भाजलत ना मस्त लागतं. इतकं सुंदर लागतं ना की तुम्ही म्हणू शकत नाही की हे आपण साबुदाणा आणि बटाट्यापासून केलेलं थालीपीठ आहे. चव छान लागते. अप्रतिम चव लागते. नक्की बनवून. ते दुसरं नाही तर एका पाण्याचा हात लावून तरी हां ना. पाण्याचा हात लावूनच थालीपीठ थापायचं असतं. पण मी आता तेलाची पिशवी घेतली ना सहजरित्या फिरतंय. आणि थालीपीठ कडेने फाटलंच पाहिजे त्याशिवाय त्याला थालीपीठ म्हणणार कस. ते पण बरोबर आहे. तरी पण तुम्ही प्रयत्न करता. हां प्लेन करायचं आहे बघा असा. आता मी होय कढईत तेल घेतलंय. हे वडे तुम्ही शॅडो फ्राय करा नाहीतर डीप फ्राय करा. कसेही केलास तरी चालतात. तुम्ही काय करता? मी आता डीप फ्राय करतलंय पण तेल एकदम प्रमाणातच घेतलंय. आणि ह्या आपल्या पॅनवर किंवा तव्यावर थालीपीठ भाजून घेऊया. दोन्ही तयारी झालेल्या आहेत. मस्त असे माझे वडे करून झाल्यात. आता फक्त तळूचे बाकी. स्पून किती ठेवलाय? हो ना तो वड्या कसं नंतर हलको असता ना म्हणून त्याने. ओके चला ठीक आहे. तर समजून घे. हे असे वडे ना तुम्ही फ्रीजमध्ये एका एअरटाईट डब्यात भरून ठेवलास ना 4 दिवस एका काय होचा नाही. आणि हे कसे साबुदाणा आणि बटाट्याचे होत ना तळून ठेवलास आणि नंतर थोड्या वेळ खाल्ला तर नरम पडतले. मग तेव्हाच्या तेव्हा तळा. चला तेल बरंच तापलं. मस्त. सगळेच जातात की काय. हां पसरट भांड्याचा फायदो. आता गॅस मोठी करू गई नाही तर शाकाचे नाही. पसरट भांड्याचा फायदो काय सरोज एकदम सगळे येतात आणि तेल पण आपल्या त्याच्या अंगाबरोबर कमी लागतं. वा मस्त कलर इलो ना. गोल्डन पटापट कारण तेल खूप तापला ना. वडे करेपर्यंत थालीपीठ थापेपर्यंत तेल तापला. काय तापात. हां
पण तेल जरा गरमच वया, आपल्या एक जास्त क्वांटिटी टाकलं ना त्याच्यात. बघा झाले ना झटपट. आता एक गाणं होऊन जाऊ दे विठ्ठलाचा. बोला. आता गॅस थोडी मीडियम करतोय, नाहीतर गाणं बोलता बोलता होय म्हणजे खराबतले सासरीच्या भाषेत. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा, कानडा राजा पंढरीचा. मस्त विठ्ठलाचं एकदम दर्शन झालं गाण्यामध्येच. डबल झाले हो, फुगले बघा. हा फुगले. आता साबुदाणे जास्त वेळ तळले तर फुटतात नाही हो. हा साबुदाणा अक्को घातलास ना तर तेलातच फुटता. काय झटपट वड्यापेक्षा. साबुदाणा वडा. आणि त्याच्यावरती खरखरीत हे पण छान आलंय ना, तशी कचोरी. क्रिस्पी. आता किती कुरकुरीत झालो ना, त्यासाठी ह्यो काटो घेतोय बघा. आ हा हा हा. आणि गरम पण हा चटको लागता बघा. आणि गरम गरम खाऊनच हा हा गरम गरम खाऊन आहे बघा. का फोडून दाखवा. हा आवाज येलो. हो. हा आतमध्ये पण आतमध्ये सॉफ्ट बघा, असं फुगलो यो बघा. आणि बाहेरून क्रिस्पी. हे असं गोड दही घ्यायचं आणि वाफळलेला हा साबुदाणा वडा. एक नंबर. आ हा हा हा. अप्रतिम चव. थोडंसं तूप. थालीपीठ जरा उपासाचं तुपावर छान वाटतं. पाणी होतं वाटतं. चमचाक होता. आता थालीपीठा कशी ना बोटा ही करायची, त्याशिवाय तो थालीपीठ नाही ना. बरोबर. बोटाचं भोग तर होईच. म्हणजे काय बोटा किती वडतात, फुगणार नाही. फुगणार नाही. बरोबर. खरा तर थालीपीठ तव्यावर थापतात, पण आता सगळी घाबरतात. मी पण घाबरते. नको बाबा. एवढा प्रयोग नको. आता पलटून घेऊया. थोडंसं वरसून कडेने तूप सोडलं तरी चालेल. हा आता खरपूस असं भाजून घेऊया. एका साईडीत गेलो. चला. आता आलटून पलटून हे मंद आचेवर मी थालीपीठ चांगलं खमंग भाजून घेतलंय. तूप घातल्यामुळे त्याचा सुगंध जो आलाय मस्तच. आता काढून घेऊया. हा हा हा. आता एकच मध्ये होल केलं. एकच केलंय. थोडा वेळ आधी चमचो लावायचो नाही, नरम असताना. वाय जरा कडक झाला की कावेल तो लावायचा. तुकडे होते. आता आपण थालीपीठासोबत खायला रायतं करूया. त्यासाठी घेतली एक काकडी, आमच्याकडे उपासाक खातात. शेंगदाण्याचा कूट. आता घालूया ह्याच्यात दही. साधा दही आहे ना की मीठ आणि साखर? नाही काही नाही, साधं दही आहे. नंतर ह्याच्यात चवीपुरतं आपण घालायचं उपासाचं मीठ, थोडंसं जिरं आणि चवीपुरता मीठ. थोडीशी साखर घातली 2 दाणे तरीही छान लागतं हे रायतं. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार. तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घाला. तुम्हाला जिरं जर उपासाला नाही खात असाल तरी नाही घातलं तरी चालेल. अशीच सुद्धा ही रायतं छान लागतं. मस्त असं खरपूस भाजलं आहे. तुपाचा सुगंध पण आला आहे. ही बाजू आपण अजून थोडा वेळ शेकून घेऊया. थालीपीठ मस्त शेकलाय एका बाजून. आता मी गॅस बंद करते. दोन्ही बाजून झाला ना. आणि दोन्ही बाजून एका बाजून शेकलेलं आहे आणि रायता करूक गेलेलं आहे. हा बघा. आ हा हा हा. हे आपलं आलं गरमागरम थालीपीठ. आ हा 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 हा. हे आलं रायतं आणि ही आली आपली त्याच्यासोबत खायला काकडी. आणि 2 केळी घ्यावा आणि बसा उपास सोडू. बघा मस्त असा. आतून शिजलं. हा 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 हा. वाफ पण येतं आणि गरमागरम. असा रायत्यात बुडवायचा. आता खायचा. खावा ना. आता एवढा बनवलं तर खावतं. हा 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 हा. एक नंबर ना. लवकर कर पटापट. जास्त बोलत राहा नको. लवकर खावचा. गरम गरम एकादशी आहे ना, मग विठ्ठलाची आठवण तर झालीच पाहिजे ना. हा हा मग चला सुरू करूया गाणं. हा.
माझं फेवरेट हा, सगळ्यात फेवरेट. मला कधी उदास वाटलं काय वाटलं ना, मी ते गाणं ऐकते आणि खरंच बरं वाटतं. आणि विठ्ठलाची गाणी होतात तशी की मन मस्त. असते. पावसाळ्यात ऐकली ना की वाटतं आपण पंढरीची वारी करूया, कधी करूया. माका तर लय इच्छा. करूया एक दिवस, खरंच इच्छा पूर्ण होईल जर पंढरीच्या विठ्ठलाच्या त्यांना बोलवू खयो, कधी बोलवतात आपण बघतोय. चला काय ते गाणं, चला बोला. चंद्रभागेच्या तिरी दिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, दुम दुमली पंढरी पाहण्या हरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. जय विठ्ठल विठ्ठल जय. चला आता विठ्ठलाची चांगली आम्ही एक थोडासा का होईना गाणं बोललो. आवडला तर कमेंट मध्ये सांगा. तुमचा कोणता फेवरेट गाणं असा ता सुद्धा सांगा. आणि आमचे हे थालीपीठ आणि झटपट साबुदाणा वडे, उपासाची थाळी. हा आमच्यासाठी उपासाची थाळी. हा, उपासाची थाळीच म्हणा ना. रात्रभर हेच खाऊन तर राहू. दिवसभर रात्रभर हा, म्हणजे दिवसभर. हो, हा, दिवसभर. ह्यो उपास एका इडीचो नाही, मग दिवसभर दिवशी तू सोडतात. हा दुपारी ह्या सगळा खालास आणि तांब्याभर पाणी 2 टाइम चाय पिलास. मी तर रात्री पण खाणार. त्यासाठी पीठ ठेवची आयडिया पण हा रावतला करा, गरम गरम नाही खावा. हा चला, जाता जाता काय, परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हसत रवा. खात आणि रवा. परब किचन वरती होणाऱ्या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नक्की. आणि आमका सांगा कसे होतात. धन्यवाद.